जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना आदिवासी प्रकल्प विभागाच्या कामांकरिता नागपूरला जावे लागत असे. मात्र पंकज भाऊंनी आदिवासी बांधवांच्या सोयीकरिता स्वतंत्र एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय वर्धेत स्थापन व्हावे यासाठी सतत पाठपुरावा केला. इथे वर्धेला आदिवासी समाजाचं काम मी जवळजवळ 20 वर्षापासून करून राहतो. माननीय डॉक्टर पंकजभाऊ भोयर हे आमदार झाल्यापासून आदिवासीच्या समस्या सोडवणं आम्हाला सोयीचं गेलेलं आहे. आधी नागपूरला होतं, बरेचशा लोकांना, ग्रामीण भागातील लोकांना प्रत्येक कामाला, छोट्या मोठ्या कामाला नागपूरला जावं लागत होतं. आणि तिथे 4 मजली बिल्डिंग असल्यामुळे कोणत्या ऑफिसमध्ये जायचं आणि कोणत्या याच्यामध्ये जायचं ते त्यांना कळत नव्हतं. माननीय पंकजभाऊ भोयर मागील 5 वर्षापासून सारखे मुंबईला दौरे, चंद्रपूरला जेव्हा आदिवासी कमिटी आली तिथे सुद्धा ते आदिवासी समाजाला घेऊन गेले. त्याचप्रमाणे नागपूर येथे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री विष्णुजी सावरा यांना जवळजवळ 1000 आदिवासी समाजाचे लोक घेऊन नागपूरला गेले. नागपूरला त्या ठिकाणी आम्ही घेराव घातला आणि त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय आदिवासी विकास मंत्री विष्णुजी सावरा यांनी त्या ठिकाणी आदिवासी कार्यालय देतो म्हणून कबूल केलं. आणि खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांनीच याबाबत वर्धेत येऊन घोषणा केली. मी विशेषत्वाने या ठिकाणी अभिनंदन करेन आपले आमदार पंकज भोयर यांचं. एक अतिशय आदर्श अशा प्रकारचे आमदार म्हणून ते काम करतायत. अनेक प्रश्न सातत्याने ते सोडवतायत. एका गोष्टीचा त्यांचा सातत्याने आग्रह राहिला, वर्धा जिल्ह्यामध्ये आजचा आदिवासी समाज खूप मोठा आहे. या आदिवासी समाजाकरता या ठिकाणी पीओ कार्यालय असलं पाहिजे अशा प्रकारचा सातत्याने त्यांनी आग्रह केला. आणि त्या संदर्भात आपण मागच्या काळात घोषणा केली होती. आज मला सांगताना आनंद वाटतो त्याला पूर्ण मान्यता आपण दिलेली आहे. आणि आदिवासी विभागाचं एक कार्यालय या वर्धा जिल्ह्यामध्ये पंकज भाऊ तुमच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आता सुरू होणार आहे. आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या सगळ्या योजना या त्यांना त्याच ठिकाणी घ्यायला मिळणार आहेत. कोणालाही आता नागपूरपर्यंत जाण्याची आवश्यकता पडणार नाही. ही घटना म्हणजे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात मैलाचा दगड ठरेल यात शंका नाही. आता वर्धा येथे आदिवासी कार्यालय सुरू झालं, त्यामुळे ग्रामीण भागातील जे जनता आहे त्यांचे काम अतिशय सोपे झालेले आहे. तसेच आज आमच्या आदिवासी लोकांना खूप मोठा हा प्रश्न होता तो पंकजभाऊंनी सोडवला. आणि सर्व आदिवासी समाज पंकजभाऊ सोबत आहे असं मला वाटते. आज पंकजभाऊंनी आम्हाला पूर्ण आदिवासी समाजांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. कोणत्याही आमदारांनी हा प्रश्न सोडवलेला नव्हता, पण आज पंकजभाऊंनी आमचा हा मोठा प्रश्न सोडवला. त्याबद्दल सर्व समाज पंकजभाऊंना अभिनंदन देत आहे. आमच्या आदिवासी समाजाला पंकजभाऊ भोयर यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांच्या सहकार्यामुळे आज आदिवासी समाजाचे मुलं शिक्षण घेत आहे, नोकऱ्या करीत आहे. आणि त्याचसोबतच काही अडचण असली तर स्वतः पंकजभाऊ त्या ठिकाणी पुढाकार घेऊन त्या समस्या सोडवण्याकरता मदत करीत आहे. यांचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि त्यांनी मला एका शब्दामध्ये तिथे असं म्हटलं की भाऊ मला आपल्या आदिवासी मुलांसाठी एक ग्रंथालय ओपन करायचं. तर त्यांनी एका ताबडतोब मला तिथे ग्रंथालय ओपन करून दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे अभ्यास करायला लागलो. आज गेली 4 वर्षामध्ये 6 ते 7 मुलं आपले आदिवासी मुलं नोकरीवरती लागलेले आहेत आणि अजूनही तिथे लोक अभ्यास करतच आहेत. तसेच सदर आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन 19 सप्टेंबर 2019 रोजी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. पंकजभाऊ भोयर यांच्या सारखे आमदार आम्ही मागील 60 वर्षात कधी पाहिले नाही आणि म्हणून पंकजभाऊ भोयर हे पुनश्च एकदा आमदार व्हावे ही आमची सर्व आदिवासी बांधवांची इच्छा आहे. पंकजभाऊ भोयर यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.